नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण सोलकढी कशी बनवायची ते बघतोय। उन्हाळा सुरू झालेला आहे, थंडगार पित्तशामक अशी सोलकढी खूप छान वाटते। पहिला नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। साहित्य काय घेतलंय? 1 कप ओल्या खोबऱ्याचा चव आहे, त्यानंतर 1 हिरवी मिरची आहे, ताजी मिरची स्लिट करून घेतली, थोडीशी कोथिंबीर, लसूण ठेचून घेतलेला आहे, 10 ते 12 कोकम आहेत, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा सेंदव मीठ आणि त्याचबरोबर मीठ चवीपुरतं। सगळ्यात आधी काय आपल्याला हवंय तर नारळाचं दूध। त्यासाठी काय करायचं, हा जो ओल्या नारळाचा चव आहे हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा। यामध्ये आपण 1 कप चव आहे तर 1 कप गरम पाणी घालतोय। गरम पाण्यामुळे काय होतं, हे जे नारळाचं दूध आहे ते थोडं जास्त निघतं, घट्ट निघतं। आता हे झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवूयात। नारळाचं दूध आपण बनवायला ठेवलं आहे। आता आपण कोकम घेऊयात। पॅनमध्ये गॅस चालू करायचा आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि हे कोकम आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं। याचा बेसिकली आपल्याला पल्प किंवा आगळ काढून घ्यायचं। तर इथे मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिट हे मी शिजवून घेतलं। शिजवत असताना हे कोकम असं व्यवस्थित मॅश करून घेतलंय आणि याचा आगळ मस्तपैकी तयार झालेला आहे। काळ्या पॅनमध्ये याचा रंग नीट दिसत नाही आहे, रंग खूप सुरेख येतो। थोडंसं हवं तर मी एका वाटीत काढून दाखवते, तुम्ही बघू शकता रंग खूप छान येतो या आगळला। आता हे मॅश केलेलं कोकम जे आहे गॅस बंद करू आणि हे थंड करून घ्यायचं। तर नारळाचा चव आणि त्यामध्ये जे आपण गरम पाणी घातलं होतं त्याला 10 मिनिट झालेत। आता मिक्सर लावून हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं। 1 ते दुसरा मिनिट फिरवायचं। 1 मिनिटभर हे फिरवून झालं की आता एक बाउल घ्यायचा, बाउलवर स्ट्रेनर ठेवायचा किंवा एखादी गाळणी ठेवायची, त्यावर एक असं सुती फडकं ठेवायचं आणि त्यामधून हे जे आपण दूध बनवून घेतले ते गाळून घ्यायचं। परफेक्ट। तर हे जे पहिली बॅच होते ती घट्ट दुधाची होते। आता तुम्हाला जर थोडीशी आणखी डायल्यूट करायची असेल तर हा चव मी आता पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे, पुन्हा त्यामध्ये थोडं पाणी घालणार आणि पुन्हा एकदा फिरवून घेणार आणि स्ट्रेन करून घेणार। तर असं 2 ते 3 वेळा तुम्ही करू शकता। तर इथे नारळाचं दूध मी काढून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता छान अशी कन्सिस्टन्सी आहे या दुधाला, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही। 2दा मी त्यामध्ये गरम पाणी घालून मिक्सरला फिरवून स्ट्रेन करून घेतले। आता आपण यामध्ये हे जे कोकमचं आगळ करून घेतलंय ते गाळून घालायचं। साधारण एक 4 चमचे तरी लागतं आपल्याला। कोकमचे आगळ टाकलं की तुम्ही इथे बघू शकाल रंग खूप सुंदर यायला लागलाय। आता जसं बाजारात मिळतं तितका गुलाबी रंग नाही येत घरच्या सोलकढीला, कारण बाजारात जी सोलकढी येते त्यामध्ये रंगाचा वापर केलेला असतो। मस्त। आपण यामध्ये लसूण घालणार आहोत, हिरवी मिरची, सेंदव मीठ। सेंदव मिठामध्ये खारटपणा असतो त्यामुळे नेहमीचं मीठ अगदी थोडंसं घालायचं आणि जिरेपूड। आता हे सगळं व्यवस्थित आपण ढवळून घ्यायचं। मस्त। आता याची एकदा चव घेऊ शकता। परफेक्ट चव आलेली आहे, लसूण परफेक्ट चव आली आहे, मिरचीची ही परफेक्ट अशी चव उतरली आहे। आता आपण काय करणार आहोत, आपण अख्खी लसूण आणि मिरची घातलेली आहे यामध्ये। तुम्हाला हवं तर मिक्सरला फिरवून पण घालू शकता, पण त्यामुळे खूप स्ट्रॉंग फ्लेवर उतरतो, ते टाळण्यासाठी मी हे असं करते। आता हे आपण एकदा एका जारमध्ये स्ट्रेन करून घेऊयात सगळं मिश्रण। मस्त।
मस्तच सोलकढी बनवून आपली तयार आहे। आता गार्निशसाठी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। मस्त। आता ही सोलकढी यामध्ये तुम्ही बर्फाचा खडा घालू शकता किंवा फ्रीजमध्ये मस्त अशी थंडगार करून सर्व करू शकता। सोलकढी बनवून तयार आहे। मस्त दिसते, घरी नक्की बनवून बघा। उन्हाळ्यासाठी मस्त अशी परफेक्ट रेसिपी आहे। त्यातल्या त्यात तुम्ही जर असं स्पायसी चमचमीत जेवण करणार असेल तर त्याबरोबर नक्की तुम्ही ही ट्राय करा। तुम्हाला हे रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करू शकता, कमेंट करू शकता। तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून धन्यवाद। पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीबरोबर। तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा।